विश्वकोंकणी वाहिनीचे समस्त वीक्षकांस मी सुचित्रा नायकंदेवेचो मोगाचे येवकार. आज आमचे ಒಟ್ಟು ದಂಡೆಮಾರು ಮನೆತನचे ಮಾಲ್ಗಡಿದಲ್ಲಿ आणि दर्बे इंडस्ट्रीज याचे मालकदल्ले श्रीयुत दर्बे श्रीधर नाईक ये सोयरे होऊन येलिसत. तर या आज यांचे उद्यमांत ये सागवनयल्ली वाट केली रीत असा म्हणून सांगून संवाद करूया. यांच्या ಒಟ್ಟು एक संवाद करायच्या नद्दी यांचे एक दक्ल परिचय तुमच्या एद्रास. ಶ್ರೀಯುತ ದರ್ಬೆ ಶ್ರೀಧರ್ ನಾಯ್ಕ್ हे ದಂಡೆಮಾರು दिवंगत श्री कृष्णप्पा नायक आणि दिवंगत शारदा ದಂಪತಿचे द्वितीय पुत्र. ह्यांची धर्मपत्नी वसंती नायक कंटिक कुटुंबाची कल्लपापू जवळी बाबಣ್ಣ म्हणत नाव पवळे दिवंगत श्री कृष्ण शೆಣೆಯನಿ गोळीमारू रुक्मिणी ह्यांची सुपुत्रे. ह्यांस दोघा लेंकी विद्या नागेश प्रभू ಒಡ್ಡೂರು आणि ज्योती प्रेमानंद प्रभू ಕೊಂಚಾಡಿ. ह्यांचो एकलतो पूत अश्विन नायक दर्बे हे मोडंत्याराचे रेखा शणेस वार्डिक होऊन प्रस्तुत पूरा वय बेंगलोरांत वास होऊन असत. मामा तुम्हास या कार्यक्रमास हार्दिक स्वागत. थँक्यू. नमस्कार. थँक्यू. आता पहिला एक संवाद करायच्या नद्दी तुम्ही तिकते मालगडी तुमचे एक बाल्य जीवन कसे उत्तम म्हणून सांगून एक उडास काढून सर. कारण आम्ही दंडेमार मनेतनात जन्मलो. मग त्या टायमार मस्त 25-30 जण होती वाटतं घरा. होय. त्याला आमची जॉईंट फॅमिली चालत होते हा, हा. त्या टायमार. त्याचं हिंसून आम्ही कल्लाडका स्कूल असं 2 किलोमीटर दूर. हा. ते 2 किलोमीटर दूर चलून जायचं चलून यायचं. 10 घंट्यास सुरू झालं 12 12:30 वरच क्लोज. हा, हा. वेगळे 2 घंट्यास हा, सुरू. सुरू. त्या टायमार आम्ही घरा येऊन जेवण जायचं. हो हो तसं. तसं. त्याच्या प्रांत मी गे त्याच्या प्रांत वेगळे हायस्कूल असं गेला. हम्म. ಹೈಸ್ಕೂಲ್ ಅಂತಲೇ ಬಂಟ್ವಾಳ ಹಾ येस येस 9, 10, 11 हा, हा. त्या टाइम आम्हाला कष्ट होतं त्याला माझा भाव कोयमुत्तरांत के बी ಇಲ್ಲ ಎಂತು ಆಂಧ್ರ ಪ್ರದೇಶ इलेक्ट्रिसिटी बोर्ड होतो हा, हा, हा. तिथं तर प्रति महिन्यास मला 15 रुपये साडीचं. ओ ते 15 रुपये साडल्यानंतरच मला 3.5 रुपये फीस 7 रुपये जेवणात सगळं महिन्याचं. तर हे भारी स्वस्त होते. वय बा त्याचे उरले जावे ह्याचं ड्रेस तसं पण व्हायचं होते. तर भारी असं मस्त आमच्या बापूस मेल्यापर्यंत तोच माझा आधार हं? नाव तर संजीव सांगितलं. तुम्ही हायस्कूल बंटवाडांत केलं हायस्कूल बंटवाळा ಅಂತ केलं. त्याच्या प्रांत बंटवाळा पॉलिटेक्निक हा, हा. पॉलिटेक्निक 2 महिने थंयसून तो ट्रान्सफर होऊन बँगलोर असायलो. हा, हा. बँगलोर वडणा बिड्डा घेर केला. त्या घेर केल्या वेळेला त्याचं फोटो होतं 1-2 वर्ष त्यांचं बिग तो बंटवाळास ट्रान्सफर झाला. हा. बी सी रोडास. वय बा तर बी सी रोडास ट्रान्सफर झाल्यापर्यंत मी हॉस्टेलात राहिलो. हा. हॉस्टेलला राहिल्यावर माझ्या भावानं राम नाईक म्हणून हा, हा, हा. त्याने फायनान्स ह्याच प्रकार हॉस्टेल फीस बांधले वय बा हा. तो येत होता. त्या दोनच्या कालांत एक 15 रुपये येऊन 15 तर ते- आज 2,000. होय बा मस्त मोलाचं का ते 15 रुपयाची वस्तू आता गावास हे झाले 1,500 रुपये. वय वय हा, 1,500 रुपये हा. नंतर तुम्हाला एक कुटुंबाचे एक सहाय्य असून होय होय एक त्या- भाव वय, वय. हो, हो. आमचं बापूस बेग कळावला नाही. हा, हा, हा. हे 2ನೇ क्लास असतानाच हा, एक्सपायर. वय बा. आता मामा तुम्ही पुरं तुमचे एक शिकावण्याचे सर सांगितलं. हा. आता तुमचे एक वृत्ती जीवन कैल्या रीतींत प्रारंभ झालाय. होते आम्ही KEB सेरावला 2 वर्ष. 2 वर्ष इथे काय रिक्रुटमेंट होत नाही ते म्हणून सांगून आम्ही बॉम्बेस गेलो. हा मुंबई बॉम्बे तिकडं 5 वर्ष होतो. 5 वर्ष इथं अहमदाबादच केलो. तिने म्हणते मला ट्रान्सफर केले. हा, हा, हा. मग सैफी रेलिंग वर्क्स म्हणून ते थोरलं 10 एकर जागा घेऊन थोरली फॅक्टरी करून काही दूरच्या जण कामास होते. हो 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 ते होतं मी. ते R&D डिपार्टमेंट म्हणत ते म्हणजे हे करायचं टेस्टिंग करायचं ते हे त्याबद्दल होतं. वय बा तेसून मी गे तुम्ही तुमच्या ठीक आहे थँक्स मी काय ते बँगलोर असायलो. हा, हा, हा. बँगलोरात येऊन दर्बा इंडस्ट्रीज म्हणून सुरू केला. सुरेख. तिथं तेवढ्या ह्या माहीत नाही त्या म्हणजे कालक्रमेण कालक्रमेण वय. हे झालंय. म्हणजे कालक्रमेण होऊन वसंती होऊन मी 1994 माझ्या पुस्तकावर हा, हा. हे गप. गौतमेश इंडस्ट्रीज म्हणून केलं. हो ने लाईक ते परत तो फुल सपोर्ट. वय वय वय. हं. तुमच्या मार्गदर्शनात होय, तो होय. पुढे गेला. मामा तुम्हा सत्ता
एक ಸ್ವಂತ ಉದ್ಯಮ ಶುರು म्हणून खयल्या रीतीन तो मनास आयला कसे एक प्रेरणा झाले तुम्हाला वयसं गावसून मस्त दूर होतो नेहमी ते कितलची के लग गेले के जाल्यार बेंगलोर हवामान वचूं कोट सांगून बेंगलोरात एक ऑपॉर्च्युनिटी आसा म्हूण सांगून बेंगलोर असं आयलो आयलो बेगीच ही दर्बे इंडस्ट्रीज करून स्टार्ट केला वय वय आता दर्बे इंडस्ट्रीज आणि तुम्ही अद्दी केलं काम पुरा ते यात थंय केल्लें हय थंय परत थंय केल्लेंच काम म्हटल्यार अगदी अहमदाबादान थंय तेच काम करीत असल ते शिकले ते आम्ही करायचं केलं तसं. म्हणजे तुम्ही आता काम करावे जाल्यार तुम्हाला तुम्ही शिकले शिकले शिकावणे तुम्ही काम केले पुरा तुम्हाला एक उपयोग यायला उपयोग यायला स्वतः अनुभव एक उपयोग. अनुभवाचा एक अनुभवाचा एक संदर्भ माझं ते एक झालंय तसं म्हणून स्ವಂತ उद्यम स्टार्ट करायचं सुलभ झालंय मामा तुम्ही आता सांगितलं ಸ್ವಂತ ಉದ್ದಿಮೆ ಶುರು ಕರುವೆ ಬೆಂಗಳೂರ ಸಾಯಿಲ होय, होय. तर तितक्या वर्ष आधी तुम्ही एक ಸ್ವಂತ ಉದ್ದಿಮೆ ಶುರು ಕರುವೆ जाल्यार तुम्हाला स्केली पुरा सवाला ಎದುರು ಐಲಿ म्हणजे एक ಪೂರ ಒಟ್ಟು होय होय 1978 आमचं माझंच एक उद्योग करावे म्हणून सांगून बेंगलोर असायला मी ते मी एकलाच होतो मस्त सेविंग्स झाल्या त्या सेविंग्स जाल्ल्यान ते सुरू करताना मी हे बँक लोन घेतलेलं बँक मॅनेजरांनी हे करून मला बँक लोन एक 2 लाख रुपये बँक लोन गावलाय त्याच्यापासून स्टार्ट करायचं झालं सुलभ सुलभ झाल्याने हे ते मी तुम्हाला ते एक केलं जाल्यार एक जागो क्रोडीकरण एक बघाव्या त्या पुरा तुम्हाला केल्या रीतीन तुम्ही अद्यंत बघून तेवढं म्हणजे येऊन बघितलं येऊन बघून जागा बघून जागा परत मेशिनरीने बँक लोन गावलाय 2 लाख आमच्या थोडे माझे थोडे पैसे होते 30-30 रुपये होते 1000 वय बा ते पुरा घालून फॅक्टरी सुरू केली आता तुम्हाला बँक लोन गावड्या आता म्हटल्यार बँकाचे साधन देतात असं तुम्हाला देतात, होय. तेद्दो तुम्हाला केल्या रीतीन तुम्ही तुमच्या परिचयाचं गुरुत्व तेद्दो गावत ते म्हणून झालंय होय गावलं आता मामा तुम्ही सांगितलं 1978 दर्बे इंडस्ट्रीज मी शुरू केलो म्हणून त्याचं शुरू होताना तुम्ही ते कैल्या रीतीचे उत्पन्न एक उत्पादन करवे सुरू केलं सर उत्पादन के बीस टेंडर्स फॉलो ह्या करतो टेंडर्स घालून ते मिनिमम रेट जाले मातसं टेंडर गावत तसं टेंडर गावले आम्ही तसं करतो कैल्या रीतीचे उत्पन्न प्रॉडक्ट्स केली पण आमचे 4 पिन क्रॉस आर्म्स 2 पिन क्रॉस आर्म्स आणि परत 3 पिन क्रॉस आर्म्स पुरा लोखंडाचं काम होतं मिग्गे हे घेतलेलं एच जी फ्युजिलेटर लाइटनिंग अरेस्टर्स आणि मिग्गे सुरू केलं स्टार्टिंग असते पुरा स्टार्ट करा होत नाही वय बा तसं या पुरा तर तुमच्या होय परत स्टार्ट केलं होय वय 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 आता ते दाखवत असत नाही काय कसं ऍक्च्युअली मामा परत त्यांचं पट्टीवरी काम म्हटलं ते वर खांब्यावर घालतात ते 4 पिन क्रॉस आर्म समजा 4 वायरा जातात इन्सुलेटर घालून 2 पिन क्रॉस 2 वायरा जातात आता ही पूर तुम्ही ती पॉवर प्रेस वय बा आता या पुरा तुम्ही कसं मार्केटिंग करीत तो इलेक्ट्रिसिटी बोर्ड डायरेक्ट तयार टेंडर अटेंड करतो ना ते टेंडर अटेंड करून वय बा सप्लाय करीत कसं ती वायर बरी दाखवतो ते अल्युमिनियम वायर्स वायर कंडक्टर्स बॅर कंडक्टर्स ते वयल्या लाईनावर घालतात आता या तुम्ही तर करवेचे नाही हे करीत नाही आम्ही हे घेऊन सेल करायचा आयसून घेऊन हे जीओएस ग्रुप ऑफ स्विचेस 3 असत हे एक इथे एक असे 3 ठेवतो मी ते ऑपरेट करायचं असताना ते खालसूनच पाईप घालून ऑपरेट वय वय आता बाई 3 असत बघायन तो हे 3 असं करेक्ट ते 3 असे खाल पट्टी असतात आणि त्या पट्टी असे खाल पाईप घालून पाईप पासून ऑफ करायचं आहे ऑन करायचं आहे मला खांब्यात चढ येत नाही वय बा आता या एक दाखव लाइटनिंग एच जी फ्यूज इन इट हॉर्न गॅप फ्यूज असं म्हणून ते वायर घालतात मग ते हे दिलं वर वय वय ते वायर घालतात फ्यूज वायर घालतात फ्यूज वायर काहीतरी ओव्हर करंट ओव्हरलोड झाल्यानंतर फ्यूज काढतात ही आता तुम्ही तुमचे उत्पन्न पोराला या इन्सुलेटर माझा कलकत्ताच वाटतो त्या हडवतो त्या अडवण्याचं
काय हडवून इथे तुम्ही पूर्ण लोखंडाचं हे करून असेंबल करून देता म्हणे. या एक कसला मामा तुमचं? हे घ्यावेच आहे मी त्याला येत नाही ते हा, कास्टिंग हाय टेन्शन लाईन्स हा, हा. हाय टेन्शन लाईन्स असताना त्याचं वायर तिने जाऊन ती 3 बोल्ट टाईट करायचं हे करायचं हा, हा. होल्ड हे पूर आणतो करंटाच्या याने वय करंटच हे चांगलं 4 पिन क्लास वय वय वय, हा, ती- त्याच्यावर इन्सुलेटर्स घालं ना हा. त्याच्यावर वायर हे ओढवायचं हे काही ट्यूब्स बरेच ट्यूब्स ट्यूब्स आणि त्याचं भीतर वायर घालं ना म्हटलं कोणी आपडा नसत वय वय वय. ते ही पूर तुम्ही हडवायची. हे हाडव्यात हा, समजलं. ते ट्यूब्स करायचं बदलत तसं वय वय. ते म्हटलं रामास चित्र बघितल्यावर अर्थ होतो चांगलं. मामा तुम्ही आता उत्पादन करीत असायची उपकरण उत्पन्न पुरा बघितला. होय ते उत्पन्न तुम्ही कैल्या ರೀತಿಯಿಂದ ಮಾರುಕಟ್ಟೆಸ್ ವಿತರಣೆ ಕರೀತು? मार्केट KEB इलेक्ट्रिसिटी बोर्ड हा, आता KEB असला आता मेस्कॉम झालं हा, हा, हा. बेस्कॉम असं सप्लाय करता मागीर मेस्कॉम सप्लाय करता आणि हे असं 4 असं तो आनीक ते असं मी KIDB त्याचं सॉल्युटरी प्रोजेक्ट असा लेआउट्स आणि पण असत त्या लेआउट असा पण सप्लाय करता सप्लाय हे तसं पण प्रायव्हेट कोणतरी येऊन विचारतात ते असं देतो आम्ही देतो. हे तिने विचारा नाही तर तुम्ही त्यांचं तुमच्या त्या तिने ऑर्डर केल्या बरे तुम्ही होय उत्पादन करून देतो म्हणतो. की बेस्कॉम असं आणि परत टेंडर्स हा, हा. टेंडर आमच्याला वेस्ट झालेलं आम्हाला हा, तसं वय प्रायव्हेट झालं त्यांचा रेट देतो आम्ही त्यांचे रेट प्रकार घेऊन जातात वय वय. हा, हा, हा. आता तुमचे एक उत्पन्न कशाला सांगितलं मामा त्यास हवीದಲ್ಲಿ ಕಚ್ಚಾ ವಸ್ತುಗಳು ರಾ ಮೆಟೀರಿಯಲ್ಸ್ तुम्ही कसे क्रोडीकरण करीतो? ते आम्ही ह्याच्याला काढतो मिल्स असत हा, हा. आता ते गोवा ते हे असं म्हटलं डायरेक्ट मिल्लाच मिळतं बरं रॉ मटेरियल्स घेऊन काही गावतात ते हे करून घेऊन ऑर्डर देतात ते आणून देतात गोवांसून मात्र अडवी गोवा नाही ते असं ಕೆಲವು बेंगलोर असं 2-4 हिंदूपुरांत असा मी हा इंतू असं काही काही असं ते घेऊन तुम्हाला काही गावतान खलो ना डायरेक्ट घेऊन येतो डायरेक्ट घेऊन आले रे वय हे 5% 6% आम्हाला हे गाव वय बा आणि सुलभ हाडवे सुलभ असता फुल लोड घेऊन येतं ना आणि आता हे ते उतरवायचं आणि लेबर चार्ज असतो ते चढ होता तसं आम्ही डायरेक्ट थंय लोड झालं आमच्या फॅक्टरीत येऊनच अनलोड अनलोड फुल लोड लॉरी तुमचे मी उत्पादन होत असं तुत्ताय म्हणून उत्पादन तसंच होता होय. आता मामा आम्ही आता असे गौतमेश इंडस्ट्रीज म्हणून सांगून नाव ऐकलं होतं त्यांच्या वर एक उजूड घालू होत्या ಗೌತಮೇಶ್ ಇಂಡಸ್ಟ್ರೀಸ್ 1994 ಅಂತು ಅಶ್ವಿನ್ शिकवून झालं हे परत झालं म्हणून त्याचं नावावर एक गौतमेश इंडस्ट्रीज म्हणून केलंय तिथून कोणा पर आम्ही करीत असले नाही त्याच प्रॉडक्टचं चुकट हे करून इम्प्रूव्हमेंट करून क्वालिटी काय कॉम्प्रोमाइज करेल नसताना पुरं सप्लाय करीत गेलो असंच स्लोली पुढे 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 वर्षा गेलं आणखीच चढ झालाय आता मस्त पुण्य होईतच असा गिराकी आणि परत चढच होत असं तुमच्या सेल्स लाईक म्हणजे तुमच्या मार्गदर्शनानंतर तुमच्या पुतानी आता पुढे तेव्हा हुशारचा राहू करताच कुठे हळे हळे ಬೇರು ಹೊಸ ಚಿಗುರು दोन एक म्हणजे मालगड्यांचे एक अनुभवाची उत्तर ऐकल्यावर त्या दक्कल्यास एक मोटिवेशन सांगत करेक्ट करेक्ट मामा मामा तुमचे एक आता दोळसाचे वृत्ती जीवनांत कैले तर एक अनुभव तुम्ही उडास काढवेस्ट पावताव्या 1985 सर मस्त लॉस झाले टेंडर्स आणि भारी कॉम्पिटिशन झाल्यापासून तिक कष्ट झालं तरी आम्ही एक शेळ धरून ते सर्व झालं कसं तरी पुढे असं कसं कष्ट येऊन झाल्यावर पिकअप करून सोडले 5 वर्षाची मस्त कष्ट झालं तुम्ही चला सोडी नव्हता कुठे येतो त्या आम्ही एक मामा मा ससाला ಎಂತೋ यावेचे सामान्याने आता एकदा चिकन लॉस झाल्यावर मग त्याला प्रॉफिट होत आहे प्रति टाइमर आमचे पुरा मस्त लाभ हे होईच आहे म्हणून सांग होईत नाही पुरा असं फेस करायला रेडी हवे ते एको संदर्भ आम्हाला एक
होय. पाठो शिकवता म्हणतले. होय, होय, होय. म्हणजे तुम्ही त्याच्याला सोडिनत्ताना पुढे आयलो. राहिल्यानं होय ते झालं ते. अरे वा. हे खुशीचे विचार. आता तसं झालं नाही ते इतके सर एक सक्सेसफुल होय, करेक्ट. उद्यम चलवित असो. होय. मामा, तुमच्या वृत्ती जीवनाच्या अनुभवावर आत्ताच्या आमच्या एक युवा पिढीस तुम्ही कसं सांगू इष्ट पावता? तुम्ही शिकला खयल्या हे असा आहे त्या उद्योगात अनुभव घ्या पूर्ण अनुभव घेऊन पुढे तुमच्याच एक स्टार्ट करावे त्यांची एक धैर्य घेऊ खयलंय असं धैर्य नसल्यावरच करत होता नाही तर ते होईत नाही. धैर्यानं करा एम्प्लॉई होऊन असं त्याने एम्प्लॉयर असं ते कष्ट नाही स्वतःच एक बिझनेस केल्यावरच एक मर्यादित हे असतं. बिझनेस इम्प्रूव्ह करायला म्हटल्यावर कर्व होता. मग कामगार असल्यावर काय करावं होता सर्व्हिस महिना संबळ मात्र यायचा आहे. स्ವಂತ उद्यम आमचे एक होय पर्सनल डेव्हलपमेंट असो. वैयक्तिक होता नाही वय किती एक्सपांड करत होता सर्व्हिस आल्या संबळ घेऊ उगीच वय वय कल्ला कल्ला मामा तुम्ही श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाच्या प्रति एक कार्यक्रम असो तुम्ही येत असतो आणि मस्त सहाय दिल असो तुमच्या मार्गदर्शन आम्हाला गावत असता यांचे एक सेवा कार्यक्रमाच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही कसं सांगू इच्छिता? चुकोड भारी चुकोड होता असं की पडंबोडी ह्याचं उगं त्याचं पर घर बांधून त्या स्वतः घर बांधून दिलं. त्याच्या परत ते हरिश्चंद्रचं भारीचं ह्याचं हेल्प केलं. बाकीच्यांच स्कॉलरशिप ते ह्याने देऊन हेल्प करीत असो. भारी चुकोट हे चलत असं असंच पुढे चलत असो दे. हो मी कदा आमचं काय सहाय असतात तसं धन्यवाद कदा तुमचं उठा आम्ही असा धन्यवाद धन्यवाद मामा. मामा तुम्ही आता दूर सर आमचे ಒಟ್ಟು येऊन इथे तुमचे एक वृत्ती जीवनाचे पयण कैला ರೀತಿಯಿಂದ होत्या तुमचे एक कठीण परिश्रम कैला ರೀತಿಯಿಂದ होत्या म्हणून सांगून आम्हाला आमच्या वीक्षकांस पोरांसो तिळसून दिलो सो तुम्हाला धन्यवाद. मला हेच एक अवकाश दिलं मी बाहेर हे झालंय विश्वास कोणी केंद्र असो एक भारी असा त्याच्यापर्यंत तुमचं श्रीमद पूर्णानंद स्वामी प्रतिष्ठान असो माझं अभिनंदन. श्री पूर्णानंद स्वामी सेवा प्रतिष्ठानांत प्रति वर्षा पुरा ट्रेनिंग देऊन ह्या प्रकारचे पुरा प्रोग्राम्स आणि चुकट प्रोग्राम करतात भारी चुकट हे असतात भारी खुशी असेल त्या विषयांत यांचा आमचा सपोर्ट फुल्ल असतात माझं त्या आम्ही इथेच मामा विश्वकोंकणी केंद्रांतर रेसिडेन्शियल कॅम्प करायचे त्यांचे. तुम्ही हे प्रति टाईमवर ह्या तुमचं प्रोग्राम युट्यूबवर बघितलं असतं मी चुकट भारी चुकट हे असतात चुकट प्रोग्राम्स असा बरं चालत प्रश्न येतात तर तुम्ही सांगायचं ह्या भारी चुकट असा ते तर असं पुढे असं चलत जाऊ तो भारी तुम्हाला सगळं हो नाही धन्यवाद मामा. आमचे एक नेकरापणाचे जीवनांत गावेचे कष्ट होऊन दे आर्थिक होऊन सबल नत्तल्या वेळार विद्यात आम्हाला एक आधार म्हणले कोण त्यांचे एक कठीण परिश्रमांत शिकावणे मुग्धावून घेऊन त्यांचे एक स्ವಂತ पायार रोवायच्या बरी स्ವಂತ उद्दिमे सुरू करून कित्या जनांस अन्नदाता होऊन स्वेचे आणि मन केल्यार कैल्ले कामो असाध्य नाही म्हणूच्या सारख्याला दाखवून दिलेंसा आमच्या 84 ಹರೆಯचे ತರುಣದಲ್ಲಿ ಶ್ರೀಯುತ ಶ್ರೀ ದರ್ಬೇಶ್ ಶ್ರೀಧರ್ नायक हिने यांचे एक जीवनाचे प्रयाण आमच्या युवजनांस मस्त स्फूर्तिदायक होईत म्हणचे एक आशयांत आजचे एक कार्यक्रम मुग्धवित असा पोरांचो आभार.